सी उम्र में लग गया छोटी सी उम्र में लग गया जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गणेश क्रिएशन यूट्यूब चॅनलवरती अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर आज आपण हा व्हिडिओ काइनमास्टर ॲपवरून एडिट केला आहे. तो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशीच एडिटिंग शिकवली जाते. आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी जे मटेरियल लागणार आहे त्याची झिप फाईलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर झिप फाईल एक पासवर्ड आहे, तो व्हिडिओच्या मध्ये कुठेही आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला पासवर्ड कळेल. जर तुम्हाला व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडथळा येत असेल तर तुम्ही आपला आत्ताच टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी आपले व्हिडिओ मटेरियल अपलोड. टेलिग्राम चॅनलचे नाव आपल्याला स्क्रीनवरती दिसतच असेल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आत्ताच जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरतीही गणेश क्रिएशनला तुम्ही फॉलो करा. इंस्टाग्रामचं नाव देखील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि इंस्टाग्रामची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इंस्टाग्रामला देखील फॉलो करा. तुम्हाला काही एडिटिंग रिलेटेड इन्फॉर्मेशन माहिती हवी असेल तर मला मेसेज करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया.
मला गर्व आहे मी आहे मराठा मला गर्व माझे शिवाजी राजेचा मला गर्व माझे मराठी मातीचा मला गर्व आहे या हिरव्या रंगाचा मला गर्व आहे मी आहे मराठा मला गर्व माझे शिवाजी राजेचा मला गर्व माझे मराठी मातीचा मला गर्व आहे या हिरव्या रंगाचा शिवाजी राजे शिवाजी